नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलंय बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। दहशतवादी हल्ल्यात पहलगाम हादरलं। पक्षप्रवेशावरून भाजप शिवसेनेत कलगीतुरा आणि ट्रकनं दुचाकीस्वाराला चिरडलं, जागीच ठार। आता पाहूया सविस्तर बातम्या। महायुतीचा धर्म पाळून सावंतवाडी कुडाळ विधानसभा मतदारसंघात काम केलं, त्यात भाजपचं नुकसान झालंय अशी खंत भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली आहे। संपर्क मंत्री उदय सामंत यांच्या पक्षप्रवेशाच्या वक्तव्यावर ते बोलत होते। विशेषतः मला सावंतवाडी मतदारसंघाबद्दल सांगायला एक विषय सांगितला पाहिजे। त्या मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार स्वीकारून त्याला विजयी करण्यासाठी खरं तर भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं नुकसान केलं। आमच्या पक्षातले विरोधाचे कार्यकर्ते, काही युवक कार्यकर्ते, काही खूप वर्ष राजकारणात सक्रिय असलेली जिल्हास्तरीय मंडळी, या सगळ्यांचं आम्हाला नाईलाजाने युतीचा आदेश पाळत नाही निलंबन करावं लागलं। म्हणजे भारतीय जनता पार्टीने वेळ प्रसंगी आपलं स्वतःच्या पार्टीचं नुकसान करून या युतीचा धर्म पाळलेला आहे, युतीचा धर्म पाळलेला आहे। त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, नेत्याला, आमचे देवेंद्रजी असतील, रवींद्र चव्हाण असतील आणि सगळीच मंडळी, सगळ्या आणि त्या सगळ्यांनाच अपेक्षित असं आहे की युतीच्या या सगळ्या विषयामध्ये युती धर्म चांगल्या पद्धतीने पाळला गेला पाहिजे। कोकणात पुन्हा भगव्याचं वादळ येणार असा विश्वास ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी व्यक्त केलाय। आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मुंबईवरून खास माहीमचे आमदार महेश सावंत, आमचे रुपेश रावळ, धुरी, मायकल हे सगळे सावंतवाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केल्यानंतर जे काही शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता इन्शुरन्सचा, त्यासाठी तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये आज भेट झाली आमची आणि तहसीलदारांना आम्ही प्रशासनाला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला की शेतकऱ्यांवरती होणारा अन्याय लवकरात लवकर दूर करा, अन्यथा आमचे युवासेना नेते आदित्य ठाकरे यांच्या मार्फत आम्ही कृषी मंत्र्यांना भेटून आणि आयुक्तांचा सुद्धा आम्ही त्यांच्याकडे नंबर मागितला, त्यांच्याशी सुद्धा बोलणं करणार आणि शेतकऱ्यांना होणारा अन्याय ई-पीक असू द्या किंवा त्यांची पाहणी काय, नुकसान भरपाई यासाठी तीव्र असं आंदोलन करण्याची शक्यता आहे जर त्यांनी दिल्या नाही तर आम्हाला। त्यानंतर इथे आल्यानंतर बरं वाटलं, एवढी उलटापालट झाल्यानंतर सुद्धा सावंतवाडी तालुक्यातले जे काही शिवसैनिक आहेत अतिशय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांच्या पाठीशी एक खंबीरपणे उभे राहिलेले आहेत। त्यांचा तो चैतन्य बघून असं वाटतंय की भले माझी मुंबईमध्ये जन्म झाला असेल परंतु माझ्या वडिलांची नाळ या शेतकरी गावी माझ्या वडिलांचा जन्म झाला होता, त्यामुळे गावची जी काही नाळ आहे ती नाळ म्हणजे या सगळ्या देवता त्यांच्या आशीर्वादाने आज सामान्य कुटुंबातला एक मुलगा आमदार या पदापर्यंत जाऊ शकतो, तर त्याचा थोडाफार लाभ ही माझ्या गावच्या मायभूमींच्या जेवढे आमचे कार्यकर्ते असतील किंवा शेतकरी असतील त्यांच्यासाठी देण्याचा मी प्रयत्न सातत्याने करणार आणि यापुढे उद्धव साहेबांकडे जाऊन सगळी जी काही कैफियत आहे ती आम्ही सांगणार आणि त्याप्रमाणे पुन्हा एकदा जोमाने कोकणात आम्ही काम करणार आहे आणि पुन्हा 5 वर्षांनी किंवा येणाऱ्या इथे ग्रामपंचायत असेल पंचायत समितीमध्ये जोरात काम करून पुन्हा एकदा या कोकणावरती जो काही कोकणी माणसाने आजपर्यंत शिवसेनेवर विश्वास ठेवला, म्हणजे मुंबईतले जेवढे आमदार आणि खासदार आले ते कोकणाशीच जुळलेले आहेत आणि पुन्हा एकदा कोकणात जी काय आमची पडझड झाली ती पुन्हा भरून काढू, कोकणात एक पुन्हा भगवाचं वादळ सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहोत। मुंबईहून कणकवलीच्या दिशेने जाणारा आणि केमिकल वाहतूक करणारा टँकर मुंबई गोवा महामार्गावर अंजनारी घाटात पलटी झालाय। चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला। त्यानंतर या टँकरनं समोरून येणाऱ्या टाटा पंच कारला धडक दिल्यानं दोन्ही वाहनांचं नुकसान झालंय। वकील गुलाम अहमद हा आपल्या ताब्यातील टँकर एलडीओ केमिकल घेऊन मुंबई ते कणकवली असा जात होता। हा टँकर अंजनारी पूल इथं आला असता चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टँकर महामार्गावर पलटी झाला। याच दरम्यान लांजाहून रत्नागिरीकडे जाणाऱ्या टाटा पंच कारला ठोकर दिली। कार निलेश प्रकाश विलणकर हे चालवत होते, ते लांजावरून रत्नागिरी इथं जात होते। या अपघातानंतर मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात टँकरमधील केमिकल सांडलं होतं, त्यामुळे केमिकलचा दुर्गंध सर्वत्र पसरला होता। मात्र वाहतुकीस कोणत्याही प्रकारचा अडथळा झाला नाही, वाहतूक सुरू होती। अपघाताची माहिती मिळताच लांजा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली। सायंकाळी क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त टँकर बाजूला करण्यात आला, तर टँकर ड्रायव्हरला दुखापत झाल्यानं त्याला पाली इथं शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलंय।
बांदा पत्रादेवी मार्गावर भीषण अपघात घडलाय. या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. 23 एप्रिलला दुपारच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. पत्रादेवी येथील अबकारी चेकपोस्ट समोर ट्रकनं दुचाकीस्वाराला चिरडलं. या दुचाकीस्वार डॅनी फर्नांडिस या युवकाचा जागीच मृत्यू झालाय. इन्सुली इथं राहणाऱ्या या युवकाचं वय अवघं 28 वर्ष होतं. हा अपघात आज दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडला. अपघात झाल्यानंतर ट्रक चालक फरार झालाय. पत्रादेवी पोलीस घटनेचा पंचनामा करताय. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाशी संलग्न असलेल्या सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या 2025-27 या 2 वर्षासाठीच्या कार्यकारिणीची निवड बिनविरोध करण्यात आली. या निवडीत समितीच्या अध्यक्षपदी सचिन रेडकर यांची तर सहसचिवपदी कोकणसात लाईव्हचे प्रतिनिधी विनायक गावस यांची निवड झाली आहे. परिषद प्रतिनिधी गणेश शेट्टे आणि जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष राऊळ या निवडणूक निरीक्षकांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. त्यांनी नवनिर्वाचित कार्यकारिणी जाहीर केली. अध्यक्षपदी सचिन रेडकर यांची निवड झाली आहे, तर सचिवपदी विजय राऊत, तर सहसचिवपदी कोकणसात लाईव्हचे प्रतिनिधी विनायक गावस, उपाध्यक्षपदी हेमंत मराठे, हर्षवर्धन धारणकर, मोहन जाधव, दिव्या वायंगणकर, खजिनदारपदी रामचंद्र कुडाळकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अन्य कार्यकारिणी सदस्यांची यावेळी निवड करण्यात आली. तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. जिल्हा पत्रकार संघाशी संलग्न असलेल्या सावंतवाडी तालुका पत्रकार संघासह अन्य तालुक्यातील निवडणूक कार्यक्रम जिल्हा पत्रकार संघानं जाहीर केले. त्यानुसार ही निवड प्रक्रिया हाती घेण्यात आली. जिमखाना येथील नगर परिषद हॉल इथं झालेल्या या निवड सभेत नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली. या कार्यकारिणीत सदस्य म्हणून राजू ताबडे, नागेश पाटील, रमेश बोंद्रे, संतोष परब, लुमा जाधव, मंगल कामत, अनुजा कुडतरकर, दीपक गावकर, अजित तळवी, भूषण आरोसकर, निलेश परब यांची निवड करण्यात आली. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदासाठी हर्षवर्धन धारणकर, विजय राऊत, सचिन रेडकर, हेमंत मराठे, हरिश्चंद्र पवार हे इच्छुक होते. त्यावेळी सर्वानुमते सचिन रेडकर यांची बिनविरोध निवड करण्याचं निश्चित करण्यात आलं. तसेच संपूर्ण कार्यकारिणीची निवड बिनविरोध झाली. यावेळी मावळते अध्यक्ष हरिश्चंद्र पवार यांनी त्यांच्या कार्यकाळातील केलेल्या कार्याबद्दल माहिती देत नव्या कार्यकारिणीस शुभेच्छा दिल्या. तर नूतन अध्यक्ष सचिन रेडकर यांनी अध्यक्षपदी संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. सर्वांना विश्वासात घेऊन ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विधायक पत्रकार संघाला अपेक्षित काम करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अण्णा केसरकर, राजू तावडे यांनी शुभेच्छा देत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आभार जिल्हा उपाध्यक्ष संतोष राऊळ यांनी मानले. खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड प्रक्रिया पार पडली. या प्रसंगी ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, ज्येष्ठ पत्रकार अण्णा केसरकर, अभिमन्यू लोंढे, शिवप्रसाद देसाई, जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, राजेश मोणकर, सागर चव्हाण, विजय देसाई, रुमा जाधव, उत्तम नाईक, आशुतोष भांगले, निलेश मोरजकर आदींसह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. महायुतीतील भाजप राष्ट्रवादी पक्ष आपली संघटना वाढवतोय. देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ते कार्यरत आहे. त्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष वाढवला तर इतरांना दुःख वाटायचं कारण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचा भगवा फडकवत असताना आपली संघटना सुद्धा वाढली पाहिजे, ही माझी संपर्क मंत्री म्हणून भूमिका आहे, असं मत उदय सामंत यांनी व्यक्त केलंय. महायुतीचा सन्मान केला पाहिजे. महायुतीचा प्रत्येक पक्ष त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. अजितदादांचा पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ते त्यांच्या पद्धतीनं पक्ष वाढवतात. बीजेपी असेल, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्यांचा पक्ष वाढवताय. त्याने कुठे आपल्याला असं सांगितलेलं नाही की आम्ही आमचा पक्ष वाढवतोय म्हणून तुम्ही तुमचा पक्ष वाढवू नका. आपल्याला देखील आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. प्रत्येक नेता ज्या ठिकाणी संपर्क मंत्री आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे आपण जर शिवसेना पक्ष वाढवला तर बाकीच्यांना दुःख वाटायचं काही कारण नाही. आणि शेवटी ज्या पद्धतीनं आपण काम करतोय, ज्या पद्धतीनं आपण संघटन करतोय, एक काळ असा येईल की 70-30 फॉर्म्युला तर आमच्या परब साहेबांनी सांगूनच टाकला. 70 देणार तर द्या, नाही तर आम्हाला मान्यच नाही, हे जाहीरच परब साहेबांनी करून टाकलं. त्यामुळे मला बोलायलाच काही शिल्लक ठेवलेलं नाही. पण त्यांच्या भावना महत्वाच्या. आज ज्या ताकदीनं ही सगळी मंडळी काम करतायत, मग दीपक भाई असतील, दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग योजनेमध्ये अनेक विकासाची कामं या सिंधुदुर्गामध्ये झाली. अनेक विकासाची कामं होत आहेत. ते जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यावेळी देखील निधी या जिल्ह्याला मिळाला. आज निलेशजी असतील, आमचे दीपक भाई असतील, आपले सगळे पदाधिकारी असतील,
एकनाथ शिंदे साहेबांकडे पाठपुरावा करून चांगल्या पद्धतीची विकासाची कामं ही सिंधुदुर्गमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्याला प्रतिसाद शिंदे साहेब देत आहेत. मगाशी सचिनजींनी सांगितलं की 130 कोटी रुपये वेंगुर्ल्याला तरी खेचून आणले. 130 कोटी रुपये म्हणजे 130 वर किती शून्य हे देखील मला माहिती नाही. त्याच्यामुळे 130 कोटी रुपये देणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्या शहराच्या विकासाला ताकद देणं, त्या शहरामध्ये विकासात्मक क्रांती करणं. सावंतवाडी असेल, रुडा मार्ग असेल, त्या संपूर्ण परिसरामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी विकासात्मक ताकद दिली आणि त्याच्यामुळेच आमच्यासारखे कार्यकर्ते पुन्हा एकदा विधानसभेमध्ये नुसते दिसत नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता तर राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतो. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या नक्की आपल्याला जिंकायच्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा आपल्याला भगवा फडकवायचा आहे. पण महायुतीचा भगवा फडकवायचा आहे याचा अर्थ आपला पक्ष वाढवायचा नाही असं कोणी सांगितलेलं नाही. शिवसेना ही धनुष्यबाणाची आहे, वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची आहे. त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात. ती संघटना वाढलीच पाहिजे, गावागावापर्यंत पोहोचली पाहिजे. ही भूमिका संपर्क मंत्री म्हणून माझी आहे. याच्यामध्ये अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. कारण प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. मी मगाशी आदरानं सांगितलं या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजींकडे आपण जाऊ. ज्या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे तो निधी मागण्याचा आपण प्रयत्न करू. जे सिंधुदुर्गामध्ये निर्णय घेतले जातील आपल्या बाबतीमध्ये ते निर्णय मी रत्नागिरीमध्ये घेईन, त्याची तुम्ही अजिबात चिंता करता. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी मला कळत असतात. सगळ्या गोष्टी संघटनेसाठी मी केलेल्या आहेत. संजूजी तुम्ही जसं सांगितलं तसं माझ्यासारखा कार्यकर्ता देखील युवक चळवळ इतका मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांबद्दलची किंमत ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की आहे. एखाद्या वेळी फोन उचलला जाणार नाही, पण ज्यावेळी संकट येईल ते उदय सामंत तुमच्या सोबत असेल त्याच्यामुळे काही निर्णय आपण घेणं गरजेचं आहे. प्रत्येक पंचायत समितीला कधी आपण सभासद करणार आहोत, ग्रामपंचायतीमध्ये किती सभासद करणार आहोत, प्रभाग निहाय किती सभासद करणार आहोत, वॉर्ड जर असतील तर वॉर्ड निहाय किती सभासद करणार आहोत, मी तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ठरवून घेतलेलं आहे. माझ्याकडे मला भेटायला आल्यानंतर पडते साहेब विकासाचं काम घेऊन आल्यानंतर पहिलं मी विचारतो सभासद झालाय, कार्ड दाखव. तू शिवसेनेचा पदाधिकारी आहेस तर तुझं मला कार्ड दिसलं पाहिजे. गावातला जर शिवसेनेचा पदाधिकारी असेल तर मी स्पष्ट सांगतो तुला दिलेलं 1000चं टार्गेट पूर्ण करायचं आणि मग माझ्याकडे रस्त्याच्या कामाला यायचं. मला माझी संघटना महत्वाची आहे, मला शिंदे साहेब महत्वाचे आहेत, मला वंदनीय बाळासाहेबांचा विचार महत्वाचा आहे. हे जर घेऊन आपण पुढे चाललो तर आपल्या शिवसेनेचा वाढू जो आहे तो कोणी रोखू शकत नाही. मला मंत्री केलं नाही केलं तरी मला आनंदच आहे. स्वतःमध्ये कर्तृत्व आहे, जनतेचा आशीर्वाद आहे. त्यामुळे पदासाठी मागे फिरण्याची आवश्यकता नाही. पद आपल्याकडे येतं असं काम शिवसैनिकांनी करण्याचं आवाहन मंत्री उदय सामंत यांनी केलंय. मानापमान, हेवे दावे, तक्रारीला महत्त्व देऊ नका असंही संबोधित केलं. पाहूया. व्यासपीठ मात्र असंच एक संघ असलं पाहिजे. वालावलकरांपासून तिथपर्यंत सगळं व्यासपीठ एकत्र असलं पाहिजे. तक्रार असता कामा नये. मी खरं सांगतो, मी माझ्या आयुष्यामध्ये तक्रार कधी केली नाही. मला मंत्री केलं तरी मला आनंद, मला नाही मंत्री केलं तरी मला आनंद, मला पदाधिकारी केलं तरी शेवटी स्वतःमध्ये कर्तृत्व आहे. स्वतःमध्ये कर्तृत्व आहे, जनतेचा आशीर्वाद आहे. आपल्याला पदासाठी मागणं करण्याची आवश्यकता नाही. पद आपल्याकडे चालू झालं पाहिजे अशा पद्धतीचं कर्तृत्व शिवसेनेच्या सिंधुदुर्गातल्या प्रत्येक माणसाने निर्माण करावं. आणि शेवटी तक्रार करून आपणच थकतो. दुसऱ्यानं आपली तक्रार केली पाहिजे अशा पद्धतीचं नेतृत्व आपण सगळ्यांनी मिळून निर्माण करावं आणि ते ग्रामीण भागापासून करावं. आज दीपक भाईकडे बघताना आम्ही आदरानं बघतो. याचं कारण एवढ्यासाठीच आहे, माझ्या राजकारणाच्या सुरुवातीपासून दीपक भाई या संपूर्ण परिसरामध्ये काम करतायत. त्यांनी या शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून केलेलं काम मला माहिती आहे. महाराष्ट्राच्या सगळ्या नगराध्यक्षांचे ते अध्यक्ष होते सचिनजी, हे देखील मी बघितलेलं आहे. आणि माझ्या कॉलेज जीवनामध्ये त्यांचा राजकीय प्रवास देखील मी बघितलेला आहे. त्याच्यामुळं सभा घेत असताना त्यांचा आव्हान कुठे होईल, निलेशजींचा आव्हान कुठे होईल, संजू परबांचं आव्हान कुठे होईल, दत्ता सामंतांचं आव्हान कुठे होईल, असं माझ्याकडनं कधी होणार नाही. पण या सगळ्यांनी देखील एक निश्चय केला पाहिजे की मानपानाच्या पलीकडे आपली संघटना, मानपानाच्या पलीकडे एकनाथ शिंदे आहे आणि मानपानाच्या पलीकडे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा विचार आहे. हे धोरण घेऊन जर आपण चाललो तर मला तुम्ही 15 दिवसानं सांगा, तुम्ही महाराष्ट्रात एक नंबरला आलेला असाल, महाराष्ट्रात सभासद तोटी तुमची येत असेल. तर आपण सगळ्यांनी एकत्र आलो पाहिजे. सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळत असतात, सगळ्यांना सगळ्या गोष्टीची जाणीव आहे
आणि म्हणून आपली संघटना वाढवण्यासाठी कुठेही बंधन आहे असं मला वाटत नाही. मी कणकवलीच्या मगाच्या भाषणामध्ये सांगितलं, आज नितेशजींच्या रूपानं महायुतीचा आमदार कणकवलीमध्ये आहे. पण याचा अर्थ जो काही समन्वय समितीमध्ये निर्णय झालाय त्या समन्वय समितीचा एक सदस्य मी आहे, एक सदस्य चंद्रकांत बावनकुळे आहेत आणि एक सदस्य सुनील तटकरे साहेब आहेत, आम्ही आणि शंभूराज देसाई आहेत. आम्ही चौघांनी मिळून 3 नेत्यांच्या नेतृत्वाखाली काही नियमावली बनवलेली आहे. आणि त्याचा पहिला नियम असा आहे, ज्या तालुक्यामध्ये आमदार आहे त्या तालुक्यातल्या 60% समित्या त्या पक्षाकडे असणार आहेत. त्याच्यामुळं सावंतवाडीमध्ये आणि कुडाळ मालवणमध्ये 60% समितींचे अध्यक्ष हे संजूजी आपले. मत्स्य व्यवसायाला आता कृषी दर्जा देण्याचा निर्णय महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. यानंतर सिंधुदुर्गात जल्लोष करण्यात आलाय. याबाबत बोलताना भाजपचे पदाधिकारी काय म्हणालेत पाहूया. आणि मत्स्य व्यवसायिक यांची अनेक दशकांपासून एक प्रलंबित मागणी आज महायुती सरकारने या ठिकाणी मान्य केली, की म्हणजे मत्स्योद्योगाला कृषीचा दर्जा दिला. त्याच्यामुळे मत्स्य व्यावसायिक, मच्छीमार, मत्स्य व्यवसायात काम करणारे सर्व यांना या सगळ्याचा फायदा मिळणार आहे. त्याचबरोबर आमच्या मच्छीमार महिला भगिनी यांना पण याचा मोठ्या प्रमाणात फायदा मिळणार. आम्ही ह्या सगळ्या धोरणात्मक निर्णयाबद्दल महायुती सरकारचे विशेषतः या कायद्यासाठी, या धोरणासाठी प्रयत्न करणारे सिंधुदुर्गाचे सुपुत्र मत्स्योद्योग मंत्री नितेशजी राणे साहेब यांचे आम्ही मच्छीमार समाजाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने, महायुतीच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो. आणि अशाच प्रकारचे त्यांचं जे स्वप्न आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न नीलक्रांती, हे यामुळे सत्यात उतरेल अशी आशा बाळगतो आणि परत एकदा महायुती सरकारचे आभार मानतो. धन्यवाद. माझ्यासोबत उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आमच्या महायुतीचे सगळे आमचे सहकारी मच्छीमार बांधव, खरं तर आज मच्छीमार बांधवांच्या आयुष्यातला एक ऐतिहासिक असा दिवस आहे. आज आपल्या महाराष्ट्र सरकारचं जे युतीचं सरकार आहे त्याचं नेतृत्व करणारे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितराव पवार आणि त्या सगळ्यांच्या जोडीने आपले पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे, ज्यांच्याकडे आज मत्स्योद्योग विभागाची जबाबदारी आहे, त्यांनी जसं विकी म्हणाला तसं 10, 15, 20 वर्षापूर्वीपासून एक जी प्रलंबित मागणी होती त्या मागणीला आज आकार दिलेला आहे. ती मागणी पूर्ण केलेली आहे आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. खरं तर अनेक वर्षापासून मच्छीमार बांधवांची मागणी होती की मत्स्य उद्योग, मत्स्यशेती या सगळ्या विषयाला शेती उद्योगाचा दर्जा मिळाला पाहिजे आणि त्याजोगे शेती उद्योगामध्ये ज्या ज्या सोयीसुविधा मिळतात त्या सगळ्या त्या मत्स्यशेतीला, मत्स्य उद्योगाला मिळाल्या पाहिजेत. पण आजपर्यंत कुठल्याही सरकारने त्यावर फारसा गंभीरपणे विचार केला नव्हता. मागच्या काळामध्ये महायुती सरकारमध्ये आपण हा प्रस्ताव दिला, सेना आणि भाजपचं सरकार असताना, आणि त्या प्रस्तावावर खऱ्या अर्थाने चर्चा चालू झाली. परंतु यावेळेला माननीय नितेशजी राणेंकडे मत्स्य खात्याची जबाबदारी आली आणि त्याने अत्यंत तळमळीने सगळ्याच मत्स्यबांधवांच्या या सगळ्या मागण्यांचा विचार केला, शासनाकडे पाठपुरावा केला. आपले सन्माननीय नारायणराव राणे असतील, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या जोडीला आपले निलेशजी राणे आमदार असतील, ह्या सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे शासनाला या सगळ्यावर तातडीने निर्णय घ्यायला भाग पडलं. खरं तर 100 दिवसाचा जो कार्यक्रम होता, मला माझ्या माहितीप्रमाणे या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा एक अलौकिक असा कार्यक्रम झाला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे हरित क्रांती झाली, आपल्याकडे धवल क्रांती झाली, म्हणजे दुग्ध क्रांती झाली आणि केंद्र शासनाची नीलक्रांती योजनासुद्धा आपल्याकडे आली. पण मत्स्योद्योगाला, मत्स्यशेतीला शेतीचा दर्जा नसल्यामुळे, शेती उद्योगाचा दर्जा नसल्यामुळे त्यामध्ये अनंत अडचणी येत होत्या. आज आपल्याला माहिती आहे की एवढी मोठी किनारपट्टी आहे आणि मोठ्या संख्येने आपले मच्छीमार बांधव या किनारपट्टीवर राहतात. त्यांचा पारंपरिक उद्योग मच्छीशी संबंधित आहे आणि या उद्योगामध्ये कृषी उद्योग नसल्यामुळे अनंत अडचणी होत्या. म्हणजे उदाहरणार्थ आपण गोड्या पाण्यातली मच्छीमारी करतो, शेततळ्यातली मच्छी शेती करतो, पण या सगळ्याला कुठल्याही प्रकारचं कृषीच्या योजना नव्हत्या. ना त्याला अनुदान होतं, ना त्याला विम्याचं संरक्षण होतं, ना त्याला आणि कोणत्या तरी सबसिडी ज्या आपल्या योजना असतात त्या पद्धतीच्या कुठल्या योजना होत्या. आज या सगळ्या निर्णयामुळे या सगळ्या कृषी उद्योगाला ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या सगळ्या गोष्टी या जोगे मत्स्यशेतीला, मत्स्य उद्योगाला मिळतील आणि त्यामुळे जो काही या शेती करण्याकडे लोकांचा कल कमी होता, आज मला वाटतं 2,500च्या दरम्यान शेततळी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. त्यांची संख्या भविष्यामध्ये 10,000 ते 15,000 शेततळी होईल. गोड्या पाण्याच्या मत्स्यशेतीचे काहीच मोजके प्रकल्प आहेत.
उधाण येतं, महापूर येतं आणि या सगळ्या प्रकल्पामध्ये अत्यंत नुकसान होतं. तर या सगळ्याला कव्हरिंग मिळाल्यामुळे, त्याला अनुदानाची सोय निर्माण झाल्यामुळे, उद्या शीतगृह असतील, वातानुकूलित वाहनं असतील, ही सगळी योजना या सगळ्या शेती उद्योगाच्या कक्षेत आल्यामुळे या सगळं करणं सोपं होईल. मला वाटतं सन्मान्य राणेसाहेब असतील आणि सगळेच आपले युतीचे नेते असतील किंवा नितेशजी असतील, निलेशजी असतील, चव्हाणसाहेब असतील, या सगळ्यांच्या मनामध्ये जो एक विषय आहे की या सगळ्या मच्छीमारांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, आपला GDP वाढला पाहिजे. आपल्याकडे ज्याप्रमाणे आंबा आहे, काजू आहे, पर्यटन आहे, या सगळ्यावर आपलं अर्थकारण अवलंबून आहे. तर मला वाटतं की एवढा मोठा लांब आपला किनारा आहे, त्या सगळ्या मच्छीमारांना या सगळ्या सुविधा मिळाल्यामुळे मत्स्य उद्योगाला एक वेगळ्या प्रकारची गती मिळेल. नीलक्रांतीचे अनेक प्रकल्प आपल्याला राबवता येईल आणि या सगळ्यांच्या जीवनमानात चांगल्या पद्धतीची वाढ होईल आणि हा जिल्हा असेल, ही कोकणपट्टी असेल, समृद्ध असेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या वतीने सन्मान्य नितेशजी राणे, सन्मान्य रवींद्रजी चव्हाण, सन्मान्य राणेसाहेब आणि आमचे तिन्ही नेते देवेंद्रजी असतील, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो त्यांना. त्याचबरोबर आपल्या सगळ्या मच्छीमारांना या पुढच्या सगळ्या कामासाठी शुभेच्छा देतो. त्यांना अशी विनंती करतो की त्या सगळ्यांनी महायुतीच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि या सगळ्या योजनांमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे आणि आपल्या उद्योगाचा दर्जा वाढवला पाहिजे. धन्यवाद. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथं 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक लोक जखमी झालेत. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी फक्त पुरुषांवर हल्ला केलाय. दहशतवादी हल्ल्यातील बहुतेक बळी हे भारताच्या विविध राज्यातून आलेले, तर काही परदेशी पर्यटक आहे. यानंतर प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 5 जणांचा मृत्यू झालाय. हेमंत सुहास जोशी आणि संजय लक्ष्मण लाली हे मुंबईचे रहिवासी होते, तर अतुल श्रीकांत मोनी, संतोष जगडा, कस्तुबा गावते हे महाराष्ट्रातील रहिवासी होते. या दहशतवादी हल्ल्यात इंदूरचे सुशील नथानियल यांचा मृत्यू झालाय. ते त्यांच्या पत्नीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी काश्मीरला गेले होते. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतीय नौदलाचे लेफ्टनंट विजय नरवाल शहीद झाले. ते अवघ्या 26 वर्षांचे होते. नरवाल हे मूळ हरियाणातील कर्नालचे रहिवासी होते. केवळ 5 दिवसांपूर्वी ते विवाह बंधनात अडकले होते. रजेवर असतानाच नरवाल नवदाम्पत्य काश्मीरला फिरायला गेले होते, परंतु या हल्ल्यात त्यांना प्राण गमवावे लागले. पहलगाम येथील सय्यद आदिल हुसेन शाह याचाही गोळीबारात मृत्यू झालाय. नेपाळचा सुदीप न्यौपानेही दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा बळी ठरलाय आणि त्याचा मृत्यू झालाय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी फक्त पुरुषांना लक्ष्य केलंय, त्यांनी महिलांवर गोळीबार केला नाहीये. या दहशतवादी हल्ल्यात गुजरातहून आलेल्या वडील आणि मुलाचाही मृत्यू झालाय. गुजरातमधील भावनगर येथील रहिवासी यतेश परमार आणि त्यांचा मुलगा सुमित परमार यांचं निधन झालंय. याशिवाय सुरत येथील शैलेशभाई हिम्मतभाई कलाठिया यांचाही मृत्यू झालाय. या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्र आणि गुजरात व्यतिरिक्त उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम महाराष्ट्र, हरियाणा, ओडिसा, केरळ, चंदीगड, कर्नाटक आणि अरुणाचल प्रदेशमधील लोकांचाही मृत्यू झालाय. इथं महाराष्ट्रातील आणखीन पर्यटक असल्याची शक्यता असल्यानं महत्त्वाचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. सिंधुदुर्ग प्रशासनानंही ओळखीतील पर्यटक असल्यास संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. सिंधुदुर्गातील व्यक्ती असल्यास, ओळखीतील व्यक्ती, नातेवाईक असल्यास जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्यासाठी हेल्पलाईन नंबर देण्यात आले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सिंधुदुर्गशी संपर्क साधण्यासाठी दूरध्वनी क्रमांक 023 62 22 88 47, मोबाईल क्रमांक 7498 06 78 35, तसेच पर्यटकांच्या मदतीसाठी जिल्हा मुख्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, श्रीनगर येथील पर्यटकांसाठी 24/7 हेल्प डेस्क, आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलाय. संपर्क क्रमांक 0194 24 83 651 आणि 0194 24 57 543. व्हॉट्सॲप नंबर 7780 80 51 44, 7780 93 83 97 यावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष वाढवला तर इतरांना दुःख वाटायचं कारण नाही, असं वक्तव्य शिवसेनेचे संपर्क मंत्री उदय सामंत यांनी केलं होतं. यावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पाहुयात काय म्हणालेत प्रभाकर सावंत. तर सगळ्यांना माहिती आहे की परवाच आमच्या महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेची एक संघटनात्मक बैठक झाली आणि त्या सगळ्या बैठकीमध्ये आमचे महायुतीचे नेते सन्माननीय उदयजी सामंत यांनी एक असं वक्तव्य केलेलं होतं की महायुतीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याची संधी आहे किंवा हक्क आहे आणि आमचा जर पक्ष वाढत असेल तर कोणाच्या पोटात दुखण्याचं किंवा कोणाला दुःख होण्याची गरज नाही. त्याचा थोडासा रोग भारतीय जनता पार्टीकडे आहे असं वाटतं. समजा नसेल तर भाग वेगळा, पण जर असेल तर महायुतीतल्या कुठल्याही पक्षाची ताकद वाढत असेल तर ती महायुतीच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. कारण गेल्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, या सगळ्या निवडणुका आपण महायुतीच्या माध्यमातून लढवल्या. पंतप्रधान कधी आमचे नरेंद्रभाई मोदी यांची हे बसले, केंद्रात सरकार आलं, त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुका सुद्धा आपण एकत्र लढवल्या महायुतीमध्ये आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार स्थानापन्न झालं आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये 100 दिवसाचा कालावधी जेमतेम झालाय आणि त्यामध्ये अत्यंत चांगले निर्णय महाराष्ट्राच्या जनतेसाठी घेतले जातात. पण जसं उदय सामंत म्हणाले की आमच्या पक्षाची ताकद वाढत असताना दुसऱ्या पक्षाच्या किंवा दुसऱ्या कोणाला दुःख होण्याचं कारण नाही. मला असं नक्की म्हणायचंय की सामंत साहेब, पक्षाची महायुतीतल्या ताकद वाढत असेल तर दुःख वाटण्याचं बिलकुल कारण नाही. पण महायुती म्हणून एकत्र काम करत असताना जर ताटातलं वाटीत होत असेल, वाटीतलं ताटात होत असेल तर ते थोडंसं क्लेशदायक आहे, ते थोडंसं त्रासदायक आहे अशा पद्धतीत मला वाटतं. कारण या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता महायुतीची इतकी घट्ट विण आहे, एक भरलेलं ताट आहे आणि त्यातलंच आपण इकडे तिकडे करत राहिलं तर ते थोडंसं सगळ्याच कार्यकर्त्यांना त्रासदायक आहे. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर आपण दुसऱ्या ताटातलं घेऊन आपल्या ताटाचं हे वाढवावं, सामर्थ्य वाढवावं असं मला वाटतं. होतं असं की महायुती म्हणून काम करताना वरच्या नेत्यांनी बऱ्याच पद्धतीची आचारसंहिता ठरवलेली आहे आणि ती आचारसंहितेमध्ये आता तर इतकी सुलभता आली आहे की कोणत्या पक्षाला आणि कोणत्या प्रतिनिधीला किती टक्के निधी मिळणार याचंही प्रमाण सगळीकडे ठरलेलं आहे. समित्या ज्या काय असतील त्या समित्यांच्या गठनामध्ये कोणाचा शेअर किती राहणार याचं एक निश्चित प्रमाण हे सामंत साहेबांनी सुद्धा आपल्या बोलण्यामध्ये सांगितलं होतं. हे सगळं ठरलेलं आहे. असं असताना या पक्षातून युतीतल्या पक्षातून थोडेसे प्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये होऊन ताकद वाढणं हे अपेक्षित नाही आहे आणि महायुती म्हणून एकत्र जर आपल्याला राहताना अशा प्रकारचं हे अपेक्षित नाही आहे. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीने मात्र आपली ताकद वाढवताना आत्ताच भारतीय जनता पार्टीने आपलं सदस्यत्व अभियान केलं, सक्रिय सदस्य अभियान केलं, आपली बूथ रचना केली. ते सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीने युतीतल्या कुठलाही प्रवेश करून घेतलेला नाही. परवा एक चांगली गोष्ट झाली की शिवसेनेचे दत्ता सामंत साहेब जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या खरं तर भूमिकेचं मी स्वागत करतो की त्यांनी सांगितलं की या सगळ्या पक्ष प्रवेशामध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा युतीतल्या कुठल्या पक्षाचा पक्ष प्रवेश होणार नाही. मला असं वाटतं की सामंत साहेबांनी, दत्ता सामंत साहेबांनी सांगितलेली ही भूमिका आहे, त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. फक्त त्यामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशा पद्धतीचे प्रवेश होणार नाही याची काळजी त्यांना घेतली पाहिजे. कारण निवडणुका होऊन जेमतेम 4 महिने झाले आणि या 4 महिन्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत, लोकसभा असेल आणि या सन्मान्य राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सन्मान्य चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढलेले आहे आणि या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीची भूमिका ही फार अहम होती. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढलेल्या आहेत आणि त्यामुळे जे काही तिन्ही उमेदवार युतीचे निवडून आले त्याचा आनंद युतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आहे. मला असं वाटतं की तो आनंद चिरकाळ टिकला पाहिजे. त्यामध्ये स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी थोडं इकडे तिकडे करून फक्त आपलं महत्व वाढवण्यासाठी अशा पद्धतीचं काही केलं तर तो निवडून आलेल्याला पण खऱ्या अर्थाने आनंद मिळणार नाही
आणि निवडून दिले त्या जनतेला, त्या कार्यकर्त्यांना पण त्याचा आनंद घेता येणार नाही. आणि निवडणुकीला अजून बरेच दिवस आहेत. त्यामुळे थोडस सगळ्यांनाच विनंती आहे की बाबा अशा पद्धतीचं चांगलं वातावरण युतीमध्ये राहील. युतीच्या आचारसंहितेमध्ये किंवा जो काय युतीचा एक पॅटर्न आहे त्यामध्ये हे होतं नाही. दुसरा विषय झाला की सध्या तरी सन्माननीय चव्हाण साहेबांनी या संघटना बांधणीचं काम गेल्या 7-8 वर्षामध्ये सुरू केलं. 6 वर्षापूर्वी सन्माननीय राणे साहेबांचा मोठ्या कार्यकर्त्यांच्या संघाचा एक प्रवेश झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून सिंधुदुर्ग ओळखला जातो आणि याची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे. तर हा केवळ निवडणुकीपुरता विषय होता असं नाही, तर निवडणुकीच्या नंतरही आम्ही काल सक्रिय सदस्य आणि सदस्य नोंदणी केली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. दहशतवादी हल्ल्यात पहलगाम हादरलं. पक्षप्रवेशावरून भाजप शिवसेनेत कलगीतुरा आणि ट्रकनं दुचाकीस्वाराला चिरडलं, जागीच ठार. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.